चला तर आज बघूया दुधाची खीर करायची आपण. पावसाचा मोसम आहे आणि दुधाच्या खिरीची लई इच्छा झाली राव. आज दुधाची खीर केल्याशिवाय काय करमना ना. चला या करून बघूया खीर. मला एका शिकवलेल्या मित्रानं तर हे 2 पळ्या तेल टाकून घ्यायचं. नंतर उलताना कुठं आहे रे बाबा, तेल चांगलं जरा तापू दे. हे असं वाजतंय बघा, हे जरा पाणी पडलं का नाही वाजतंय असं. हे जरा तेलात भाजून घेऊया आता. या हा घे घे. तेल असं नितळू द्यायचं काय मित्रांनो, मला लई तेल झालं का तेलकट होते बघा. भाजून घ्यायचं, धूर जातेले डोळ्यात तरी पण भाजून घ्यायचं. आता हे शेवळ्या जरा भाजून घेऊया आपण. आपल्याला केवढ्या पाहिजेत बघा, तुमच्या हिशोबानं बघा, माझ्या हिशोबाने मी घेणार आहे. थोड्या फुटणं झाले की दातानं फोडायचो, कात्री कशाला लागते आपल्याला. कोलगेटनं घासायचं. ह्या शेवळ्या आता मी जरा भाजून घेतो. फोडा लागल्यात बघा. शेवाळ्या आपल्या गरम झाल्यात आणि भाजूनही झालेत. अशा लाल लाल व्हायला पाहिजेत. लाल लाल झाल्या का नाही खायला लय मजा येते आणि आपलं हे पण चांगलं होते. 1 मिनटं काढतो, धूर लय चाललाय हो, काय करू. असं खरडून घ्या. पैसे देऊन आणलाय तर वाया कशाला घालवताय. असं खरडून घेऊन टाकायचं. आत्ताच खाऊ वाटायला लागतात. खायला नको, दुधात टाकून खाऊया. दूध गरम करून घेऊया खिरीसाठी. तर हे असं पातेलं असं नाजूक ठेवायचं आणि यात असं दूध घालायचं. असं वरनं बारीक दार लावा, नाहीतर कुठं चुलीवर सांडशीला. आहा, अरे रे, म्हशीचं दूध आहे हो घरच्या, त्यामुळं काय टेन्शन नाही आपल्याला. आता आपल्याला फक्त जाड पाहिजे. वेलदोडे जर बारीक करून घेऊया, त्यात टाकायला स्वाद येईल आपल्याला. वेलदोडं बारीक करायची एक ट्रिक सांगतो तुम्हाला आज मित्रांनो. बघा, ही जरा असं आहे की नाही, आपली साखर खायची असते का नाही, नुसतं घेऊन खात जाऊ नका घरात, जरा बघत पण जावा. असं जरा टाकायचं म्हणजे वेलदोडे उडत नाहीत. हान की हान हान. अरे उडाले तरी पण. दूध गरम झाले का बघायचं उकळी मध्ये मध्ये, नाहीतर दूध उकळून चुलीवर दुधाचा अभिषेक होईल. ज्याला उकळी फुटायला मित्रांनो, तर साखर टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला जरा गोड खीर लागायसाठी साखर तुमच्या हिशोबाने टाका. जसं गोड, कोणाला जास्त गोड, कोणाला कमी गोड, कोण बिन साखराचा पण पिते. त्यातलं काय आपण नाही, पहिला सांगतो डबल साखर आहे आपण. एवढा डबा दिला तरी पुरेल बघा.
गोड झाले का बघूया जरा. जरा कमी पडल्या, थांबा. बरं मी संपवतो आज. बस. साखर विरघळल्या का बघूया. विरघळल्या झाले. आता हे मगाशी आपण केलेलं हे सगळं आपण ह्यात आता मिक्स करूया. केलेले वेलदोडीची एक लय भारी ट्रिक सांगितल्या मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. वेलदोडे एवढे महाग आहेत, कसे बारीक करायचे सगळं मी सांगणार आहे तुम्हाला. चला, हे मगाशी आपण भाजलेले शेवाळे आता ह्यात मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स कशा करायच्या, हळूहळू टाकायचे. हळूहळू म्हणजे दूध असं गोल गोल फिरवत राहायचं असं, आणि हळूहळू सोडायचं असं. म्हणजे काय एका जागी जाऊन बसत नाही. असं बारीक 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 सपल्या. टाकायचे आहेत आपल्याला. तर अर्धा किलो कॉर्न सपवले यातलं बघा. आणलेलं हो मी जास्त घालायसाठीच, खीर चांगली होते म्हणून. आता एक काढून ठेवून खायच्या तयारीला लागूया आपण. दोस्तानो या खायला. बघा कसं आचारी पण मीच आहे आणि खाणार पण मीच आहे. प्रत्येक वेळी आयतं खात होतो. आज मला टीमनं सांगितले हो की तूच कर तूच खा. बास की आपल्याला एवढं लई झालं आहे. चला बघूया खीर कशी झाल्या. वेळ घालवायला नको, जरा गार व्हायसाठी असं करा तुम्ही. जास्त बी करू नका, अंगावर सांडेल. आहा एक नंबर आल्या. करून बघा नक्की.